पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। कोकण शिक्षक मतदारसंघाचे महाविकास आघाडी आणि पुरोगामी शिक्षक संघटनेचे शिक्षक सेना TDF पुरस्कृत उमेदवार बाळाराम दत्तात्रय पाटील यांनी कोकण शिक्षक मतदारसंघातील 5ही जिल्ह्यात झंझावती प्रचार दौरा केला। यावेळी त्यांनी शिक्षक मतदारांच्या वैयक्तिक गाठीभेटी घेत प्रश्न समजावून घेतले। या प्रचारात त्यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं। त्यांच्या प्रचारात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, जितेंद्र आव्हाड, रायगडचे खासदार सुनील तटकरे, शिवसेनेचे सुभाष देसाई, शिवसेना खासदार विनायक राऊत, आमदार भाई जगताप, समाजवादी आमदार रईस शेख, शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील, TDFचे ज्ञानेश्वर कानडे, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, संस्थाचालक, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, सिंधुदुर्गातून अनिल राणे, गजानन नांचे, काका मांजरेकर यांच्या नेतृत्वाखाली शिक्षकेतर संघटनेचे पदाधिकारी, शेतकरी, कामगार पक्षाचे सरचिटणीस आमदार भाई जयंत पाटील, रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे, शिवसेना सचिव खासदार विनायक राऊत, खासदार राजन विचारे, खासदार आनंद परांजपे, माजी गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड, आमदार सुनील भोसारा, आमदार धैर्यशील पाटील, आमदार मनोहर भोईर, आमदार दत्तात्रय सावंत, आमदार रुपेश म्हात्रे, ठाणे मनपा माजी विरोधी पक्षनेते नजीब मुल्ला, नवी मुंबई मनपा माजी महापौर विठ्ठल मोरे, TDF संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर कानडे, बहुजन शिक्षक शिक्षकेतर संसदेचे अध्यक्ष अशोक बहिराव, शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख बबन पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस कल्याण जिल्हाध्यक्ष वंडार पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, पनवेलचे माजी नगराध्यक्ष जयम म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस प्रशांत पाटील, काँग्रेस पनवेल मनपा जिल्हाध्यक्ष RC घरत, शिवसेना रायगड जिल्हाध्यक्ष शिरीष घरत, शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते नारायण शेठ घरत, नवी मुंबई मनपा नगरसेवक करण मडवी तसेच महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रचारात जातीनिशी उतरले होते। आमदार बाळाराम पाटील यांनी या मतदारसंघात जोरदार शक्ती प्रदर्शन करत प्रचार यंत्रणा राबवली आहे। आपण पुन्हा विजयी होऊ असं त्यांनी दावा देखील केलाय। या मतदारसंघात गेली 6 वर्ष आपण चांगल्या पद्धतीने काम करत आहोत। शिक्षकांचे अनेक प्रश्न सोडवले, त्यामुळे शिक्षक बांधव पुन्हा आपल्याच गळ्यात विजयाची माळ घालतील असा दावा देखील त्यांनी केलाय। बाळाराम पाटील हे शेकापचे उमेदवार असून महाविकास आघाडीने त्यांना पाठिंबा दिलाय। रायगड जिल्हा हा त्यांचा बालेकिल्ला मानला जातो। यावेळी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर जिल्ह्यातील वेगवेगळ्या संघटनांचा पाठिंबा मिळत असून अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या ताकदीने प्रचारात उतरले असून यामुळे बाळाराम पाटील यांच्या निवडणुकीत पारडं जड मानलं जात आहे। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।